नमस्कार, रुचकर मेजवानी मी तर्शमय तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे साबुदाणा वडा, पण त्याला मी थोडंसं वेगळं नाव दिलंय, साबुदाणा चीज कटलेट। सुरुवात करूया। मी इथे 150 ग्रॅम साबुदाणा घेतला आणि तो मी रात्रभर भिजत ठेवला होता। एक पेरा एवढा पण पाणी ठेवायचं त्याच्यामध्ये आणि रात्रभर भिजत ठेवायचा की तो छान असा मोकळा होतो। त्यानंतर इथे घेतलेत मी 3 उकडलेली बटाटी, ती घालूया। आपण नॉर्मली जसं साबुदाणा वडा करतो तसंच घेते, पण थोडासा चेंज, त्याच्यामध्ये मी हिरवी मिरचीच्या जागी आपला मसाला वापरते आणि चीज घालणार आहे स्टफ करायला। कारण नॉर्मली आपल्याला कधी कधी साबुदाणा वडा तोच खायला कंटाळा येतो, म्हणजे स्पेशली मुलांना, आणि त्यात जर चीज घातलं तर मग काय विचारायलाच नको, मग ते लगेच खातात। इथे आपण घेऊया शेंगदाणा, घेऊया साधारण 4 टेबलस्पून घेतलेत। कोथिंबीर घेतली इकडे, नेहमीचा आपला साठवणीतला मसाला किंवा रेड चिली पावडर यूज केली तरीही चालणार आहे, आणि मीठ चवीप्रमाणे। आता हे छानपैकी मिक्स करायचंय। छानपैकी मिक्स झालेलं आहे। आता आपण साबुदाणे वडे करायला घेऊया। आता आपण हे करायला घेऊया। थोडंसं खोलगट करायचं आणि त्याच्यामध्ये हे चीज भरायचं आपल्याला। अशा प्रकारे मी बाकीचे पण करून घेते। अशा प्रकारे मी 6च फक्त साबुदाणा कटलेट करून घेतलेले। आता आपण याला फ्राय करूया। तेल ऑलरेडी गरम करत ठेवलं होतं। आणि आपण शॅलो फ्राय करतोय, अगदी पूर्ण डीप नाही करत। आतमध्ये जे चीज आहे ते खूप सुंदर लागतं, त्यामुळे हे असेच खायचे आहेत। दुसऱ्या साईडने पण छान झालेले। आता आपण हे काढून घेऊया। गरमागरम साबुदाणा चीज कटलेट तयार आहे। हे असे गरम गरम खायला छान लागतात, कारण ते छान असं चीजमधनं वितळते। तुम्ही ही रेसिपी करा, मला कमेंट्समध्ये कळवा, आणि अशा छान छान इनोव्हेटिव्ह रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचे।